नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निर्मल सुधाकर चतुर। मित्रांनो, आपल्या 10वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील 14वा पाठ आहे काळे केस। याचे लेखक आहेत ना सी फडके, अर्थात नारायण सीताराम फडके। महाराष्ट्रातील मराठी साहित्यिकांमध्ये श्रेष्ठ नामवंत दर्जेदार साहित्यिक म्हणून ना सी फडके यांचा उल्लेख केला जातो। कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयामध्ये तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी सेवा केलेली आहे। त्यांच्या साहित्यामध्ये तंत्रशुद्धता, रेखीवता आणि डौलदार भाषा या त्रिगुणांची सूत्री आपणास दिसून येते। त्यांच्या साहित्याचं रचना सौंदर्य जर पाहिलं तर मधुर अशी भाषा, नाजूक रहस्यमयता आणि अविश्वसनीय सेवट असं विशेष त्यांच्या साहित्यात आपणास दिसून येतं। मित्रांनो, वी स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक यांचं जीवनासाठी कला या पक्षाच्या माध्यमातून त्यांचं साहित्य निर्मिती आपल्याला दिसून येते, तर त्याच्या उलट दुसरा पक्ष कलेसाठी कला या पक्षाच्या माध्यमातून ना सी फडके यांनी साहित्य निर्मिती केलेली आपल्याला दिसून येते। त्यांच्या शेकडो कादंबऱ्यांमध्ये दौलत, प्रवासी, जादूगर, अखेरचे बंड अशा शेकडो कादंबऱ्या वाचकांच्या मनावरती भुरळ घालणाऱ्या आहेत। सोबतच गुजगोष्टी, धूम्रवलय यासारखे लघुनिबंधही वाचकांच्या पसंतीस हे उतरलेले आहेत। 1940 रत्नागिरी येथे भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविलेले आहे। मित्रांनो, अशा या चतुरस्त्र अशा साहित्यिकाचा गौरव म्हणून 1962 भारत सरकारने त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरविलेले आहे। आणि अशाच या थोर साहित्यिकाच्या गुजगोष्टी या पुस्तकातील सुंदर असा लेख आहे काळे केस। या काळे केस या पाठाच्या माध्यमातून जीवनामध्ये तारुण्य, प्रौढपणा आणि वृद्धत्व या तीन टप्प्याप्रमाणे वयपरत्वे आणि निसर्ग परत्वे माणसाच्या शरीरामध्ये त्याच्या संपूर्ण जीवनक्रमामध्ये बदल हा होणं हे निसर्ग प्राप्त आहे। आणि याच परिस्थितीतून शुल्लक असा प्रश्न असतो, काही वयपरत्वे केस पांढरे होतात, गळतात, टक्कल पडते। वास्तविक या प्रश्नाकडे तसं गांभीर्यानं पाहण्याचा विशेष काही असा भाग नसतो, पण तरी सुद्धा काही लोक अशा या छोट्या छोट्या प्रश्नांना खूप चर्चेचा विषय बनवतात आणि यातूनच कशी चर्चा वाढत जाते आणि कसं सुंदर रचना सौंदर्य निर्माण होत जातं याचं सुंदर उदाहरण आपल्याला या पाठाच्या माध्यमातून बघता येणार आहे। एक सुंदर, आनंददायी आणि खुसखुशीत भाषेची मेजवानी देणारा असा हा पाठ आपण बघूया।